तर अरविंद सावंत यांनी लोकसभा अध्यक्षांना एक पत्र दिलंय। ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर हे पत्र देण्यात आलंय। शिवसेना युबीटी एकमेव अधिकृत पक्ष म्हणून मान्यता मिळावी, लोकसभा अध्यक्षांकडे हे अधिकृत निवेदन देण्यात आलेलं आहे अरविंद सावंत यांच्याकडून। तर शिवसेना युबीटीचे खासदार अरविंद सावंत यांनी लोकसभा अध्यक्षांना पत्र पाठवलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत। फुटीरतावादी गटाला तुम्ही कुठलाही स्वतंत्र गट म्हणून मान्यता देऊ नये, त्याचबरोबर सुनावणी वेळी आमच्या पक्षाची भूमिका आधी आम्हाला मांडण्याची संधी द्यावी, अशी सुद्धा त्यांनी या संदर्भातले अनेक महत्त्वाचे मुद्दे आणि मागण्या या पत्रांमध्ये नमूद केलेल्या आहेत। तर आपण पाहतोय संसदेच्या सुविधा अथवा विशेष अधिकार देऊ नयेत असं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे। शिवसेना युबीटीला आपली बाजू मांडण्याची संधी द्यावी असा एक मुद्दा यात आहे आणि पक्षांतरबंदी कायदा वापर करण्याचा अधिकार द्यावा अशी मागणी या पत्रातून करण्यात आलेली आहे।